नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आपण दुपारीच न्यूज पाहिली होती। आपल्या CM साहेबांनी अनाउन्स केलं की आपली गट ब संयुक्त पूर्व परीक्षा 2020 पुढे ढकलण्यात आलेली आहे। तर ऑफिशियली डिक्लेरेशन आलेलं आहे, आयोगाने प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे। आपण आता तेच रीड करून घेऊया। महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं प्रसिद्धीपत्रक। ओके, आणि प्रसिद्धीपत्रक कधीचं आहे तर दिनांक 9 एप्रिल 2021 म्हणजे आजचंच आहे। विषय काय आहे तर गट ब संयुक्त पूर्व परीक्षा 2020च्या आयोजनाबाबत। ओके, तर काय लिहिलेलं आहे मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत रविवारी दिनांक 11 एप्रिल 2021 नियोजित महाराष्ट्र दुय्यम सेवा गट ब संयुक्त पूर्व परीक्षा 2020च्या आयोजनासंदर्भात शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 9 एप्रिल 2021 रोजीच्या पत्राद्वारे आयोगास खालीलप्रमाणे कळवण्यात आलेलं आहे की दिनांक 11 एप्रिल 2021 रोजी आयोजित होणारी परीक्षा पुढे ढकलण्यात यावी। तसेच कोविड-19च्या संसर्गजन्य रोगाचा प्रादुर्भाव आटोक्यात आल्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने राज्य शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन व महसूल वन विभागाशी सल्लामसलत करून परीक्षेची पुढील तारीख जाहीर करावी। आणि या शासनाच्या घेण्यात आलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने महाराष्ट्र दुय्यम सेवा गट ब संयुक्त पूर्व परीक्षा 2020 ही पुढे ढकलण्यात येत आहे आणि प्रस्तुत परीक्षेचा दिनांक यथावकाश जाहीर करण्यात येईल। ओके, तर मित्रांनो, सध्या तरी आता हे 15 दिवस तरी एक्झाम होणं पॉसिबल नाहीच आहे, हे सर्वांनाच माहिती आहे। तर लवकरच आयोग परीक्षेचा दिनांक जाहीर करेल, तोपर्यंत तुम्ही तुमचा स्टडी तसंच चालू ठेवा। काही मुलं निराश झालेले आहेत, मला ते कमेंटद्वारे सुद्धा कळालेलं आहे, पण स्टील आपल्याकडे तर ऑप्शन नाही आहे। थोडा वेळ मिळाला आहे असं समजून पुन्हा रिव्हिजन स्टार्ट करा। ओके, सो ऑल द बेस्ट तुमच्या स्टडीजसाठी। तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये। थँक्यू।